हेलो हेलो चेक चेक हेलो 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 चेक चेक हेलो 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 चेक हेलो हेलो आवाज सर्वांना येतो का मित्रांनो? अगदी शेवटपर्यंत जर आवाज येत असेल तर निश्चित मित्रांनो या ठिकाणी आपण येऊन सांगायचं. आणि म्हणून कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर माझे मित्र आदरणीय सन्माननीय प्रतिस्पर्धी शाहीर विकासजी लांबुरे बुवा शाहिराला विनंती करतो की आपण आपलं प्रमाणपत्र आणि आपल्या प्रश्नाची उत्तर या ठिकाणी घेऊन यायचे. माझा देखील विषय या ठिकाणी आपण घेऊन जायचा. मग करायची का सुरुवात? गणपती बाप्पा
मनी पेटल कापूर उडून टाकला हो चालला देवीचा जागर रिकामी सांजाची भागर आणि म्हणून हे रसिक राजा ही विनवणी हा मामा तुझ्या चरणावरती ठेवतोय. म्हणायचं आहे काय लक्ष असं तुमच्यासाठी झालो शाहीर मायेचा रसिक सागर तुमच्यासाठी झालो शाहीर मायेचा रसिक सागर अजान मी कलाकार तुमच्या मायेचा आधार हो आठवणार कधी हा पाझर तुमच्यासाठी झालो शाहीर राजाला या नटेश्वराला सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करून हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज योगीराज बहुक्षण प्रतिपादक सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी जाणता राजा अखंड हिंदुस्थानचा राज्य दैवत राजश्री छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंना मानाचा मुजरा करून भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करून मराठी अस्मितेचा मानबिंदू सरसेनापती अखंड महाराष्ट्राचा ढाण्यावर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना मानाचा मुजरा करून या मुंबईची रखवाली तुमची आमची पालनहार आई मुंबादेवीला वंदन करून आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक श्री जाकादेवी मंदिर जिरोदार निधीच्या निमित्तानं वडदहसोळ राजापूर आयोजित कलगी आणि तुला असा नाचाचा जगदीश सामना आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या ठिकाणी कलगीवाले श्री झोलाई कोटे श्रीनाथ मंडळ कलगी तुला समाज मंडळ मुंबई या मंडळाचा मी शाही राजेश्री मुक्काम समीर तालुका बीड जिल्हा रत्नागिरी निमित्त शाखा सुंकाईचे नृत्य कला पथक अटूर गुहागर मुंबई यांच्या वतीनं समजल्या माझ्या तमाम प्रेक्षकांना शाही मानाचा मुजरा
मुजरा. आणि म्हणून मित्रांनो, खास करून ज्यांना धन्यवाद देतो त्यांचा आभार मानतो. आई जाका देवी जीर्णोद्धार समिती वडगाव राजापूर या मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्य, सर्व मुंबई मंडळी यांच्या ठिकाणी लाख लाख आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. या छोट्याशा शाहिराला, या छोट्याशा कलाकाराला आपण या ठिकाणी या सेवेची संधी दिली. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाची संकल्पना त्यांच्या माध्यमातून आपल्या समोर या ठिकाणी ठेवलेली आहे. ते वडगाव गावचे कारभारी श्री उमाजी तुळाजी पळसमकर यांचे नातू श्री योगेश लक्ष्मण पळसमकर आणि वडगाव मुंबई मंडळी या सर्वांना या छोट्याशा शाहिराचा प्रथमतः शाहिरी मानाचा मुजरा असेल मित्रांनो. आणि म्हणून आजचा कार्यक्रम आपण ज्या निमित्ताने या ठिकाणी राबवताय, आई जाका देवीचा जीर्णोद्धार या ठिकाणी होणार आहे. तिचं मंदिर नवीन असं नव्यानं उभं राहणार आहे. आणि म्हणून आई माझी जोगा देवी असेल, आई जाका देवी असेल, या माऊलीच्या चरणावरती एक प्रार्थना करतो. ही लेकरं जे काही काम त्यांनी हाती घेतलंय त्यांना तुझ्या आशीर्वादानं त्यांच्या पाठीशी उभी राहा, त्यांना यश दे, एवढीच अपेक्षा मात्र तुझ्या चरणावरती ठेवतो. आणि म्हणून ज्यांच्या साथीनं मित्रांनो आजचा कार्यक्रम या ठिकाणी पुढे घेऊन चाललोय, नेहमीप्रमाणे मला संगीताला साथ देतात माझे ढोलकीपटू नागेश दादा किर्डवकर. आज मला ढोलकला साथ देतोय माझा भाऊ मयंक किर्डवकर. कीबोर्डला मला साथ देतात माझे बंधू सर्वांच्या परिचयाचे आहेत. या वर्षी देखील मित्रांनो अगदी ज्यांच्या गाण्यानं सर्वांची मन जिंकलेलं आहे माझे बंधू पंकजदादा कातळे आज मला कीबोर्डला साथ करतायत. बँजोला मला साथ करतायत माझे बंधू सौरभदादा देवळूकर. त्याचप्रमाणे आज मला ऍक्टोपॅडला साथ देतोय माझा भाऊ प्रणव कातळे. शैलीवादक माझे दादा रोहितदादा जाधव. आपल्यापर्यंत मित्रांनो हा आवाज पोहोचवण्याचं काम करतायत ते माझ्या दापोली तालुक्याचे सुपुत्र आणि कोकणामध्ये सुप्रसिद्ध असं त्यांचं नाव आहे असे माझे बंधू राजेंद्र पल्याण आणि संपूर्ण सहकारी त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी अगदी कुठेही माझा कार्यक्रम असेल तिथे अगदी आम्हाला सुखरूपपणे नेण्याचं आणि आणण्याचं काम करतात माझे बंधू रुपेश दादा गोरे. हे देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. त्यांना देखील त्या ठिकाणी मानाचा मुजरा करतो मित्रांनो. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला जी मंडळी या ठिकाणी नजरे घालून घेतलेली आहे, आजच्या कार्यक्रमासाठी प्रतिष्ठित मान्यवर देखील उपस्थित आहेत. आणि त्याच्यामध्ये नेहमी आम्हा कलाकारांच्या पाठीवरती ज्यांचा वरद हस्त आहे, ज्यांचा भक्कम असा आम्हाला अधिकार आहे, आम्ही जिथे कुठे जातो तिथे आम्ही ताट मानेनं साहेबांचं नाव घेतो. आदरणीय माझी माऊली रवींद्र मटकर साहेबांच्या गर्दीमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेबांच्या माध्यमातून कार्यक्रमाच्या सुरुवातीला 501 रुपयाचं बहारदार या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे. साहेब तुम्हाला देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे मित्रांनो रोहितदादा नारकर मनसे उपशाखा प्रमुख कळवा दादा देखील आजच्या गर्दीमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी शाहिरी वर्ग उपस्थित राहिलेला आहे. त्याच्यामध्ये दापोली तालुक्याचे सुपुत्र तोरेवारी शाहीर आणि माझे बंधू बबलूदादा जोशी हे देखील आजच्या कार्यक्रमाला वेळात उपस्थित आहेत. माझे शिष्य परेशदादा सोनाटे, ओंकारदादा नांजेकर, त्याचप्रमाणे तोरेवारी शाहीर आणि माझे बंधू संतोषदादा कोल्हाटे हे देखील आजच्या गर्दीमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व शाहिरी चित्रांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. अजून मित्रांनो या गर्दीमध्ये कोणी गुरुजन वर्ग, शाहिरी वर्ग उपस्थित राहिला असेल तर त्यांना देखील या छोट्याशा शाहिराचा शाहिरी मानाचा मित्रांनो मुजरा असणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमासाठी कोकणी कला लांजा राजापूर सामाजिक संस्था मुंबई अंकुशदादा शिंदे, गुरव अवधूतदादा गुरव, स्वराताई तांबे हे देखील या ठिकाणी आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. यांना देखील मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमासाठी माझा मित्र परिवार अगदी नेहमीच माझ्या पाठीवरती संख्या भावाप्रमाणे उभे असतात. अक्षयदादा वेळवणकर, रकेशदादा बाई, प्रतिमेशदादा कलरे, अमोलदादा बाई, प्रतिमेशदादा सावंत, आमचा स्वस्तिक रंबाडे, संकेत बने, माझे बंधू वैभवदादा रेमजे आणि अजून एक असं मित्रांनो नाव आहे. या नावाचा मी म्हणजे खूप मोठा अगदी मला आधार आहे. आमचे अमोलदादा शिंदकडे हे देखील आजच्या गर्दीमध्ये या ठिकाणी वेळात दादा उपस्थित आहे. त्या देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आमच्या या जनक्षेत्रातला एक युवा असा ढोलकीपटू आहे आमचा शुभम कांगरकर, हा देखील आजच्या गर्दीमध्ये वेळात या ठिकाणी उपस्थित आहे. तर त्याला देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आता मित्रांनो सर्वांना अगदी रीतिरिवाजाप्रमाणे मुजरा झालेला आहे आणि आज त्यांचा आणि माझा झगडा होणार आहे. भांडण अगदी जोरात लावला आहे आणि मुंबई रंगमंचाचा शेवटचा कार्यक्रम आहे मित्रांनो. त्याच्यामुळं ऐकावी नाही अगदी वारी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नरम नाही तर निश्चितपणे गरम होणार आहे. माझे मित्र आदरणीय सन्माननीय विकासजी दांबोरे बुवा, त्यांचा संपूर्ण संच, त्यांचे संपूर्ण सहकारी या
सर्वांना या छोट्याशा शाहिराचा शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून मित्रांनो, आपल्या सर्वांचा अधिक वेळ न घेता माझे गुरुवर्य आदरणीय दौलतजी निकम, विजयजी निकम, राकेशदा जाधव यांच्या देखील चरणावरती या ठिकाणी नतमस्तक होऊन माझ्या गावचं ग्रामदैवत आई झोलन करून वंदन करून रंगदेवतेला विनम्र अभिवादी करून अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आम्हा दोन्ही शाहिरांना मोलाचं सहकार्य शांततेचा आश्रय द्या अशा आशा बाळगतो आणि सर्वांच्या साक्षीनं प्रथम फेरीचा सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक नाव राहून गेलं, ज्यांच्या माध्यमातून ही कला संबंध कोकणामध्ये आपली घराघरापर्यंत पोहोचली. ते माझ्या कोकणातील संपूर्ण युट्यूबर्स बांधव हे देखील आजच्या गर्दीमध्ये वेळात नाही उपस्थित आहे. मित्रांनो, तुम्हाला ती शाहिरी मनाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा, ज्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचं आयोजन, नियोजन आणि प्रयोजन केलेलं आहे ते म्हणजे आई जाका देवीचा जन्मोत्सव. आणि त्याच अनुषंगानं आज हा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी मंडळाची एक टीप आलेली आहे, मंडळाची सूचना आहे की आई जाका देवी जन्मोत्सव निमित्ताने या ठिकाणी समोर मित्रांनो दानपेटी ठेवलेली आहे. जर कोणाला स्व इच्छेने माऊलीच्या मंदिरासाठी हातभार लावायचा असेल तर निश्चित आपण आपली या ठिकाणी सहभाग आपण दाखवू शकता. आणि म्हणून ही माझी स्तवन, ही विनवणी आई माझ्या जाका देवीच्या चरणामध्ये ठेवतोय. म्हणायचं आहे काय, लक्षात समजा. आशीर्वाद देते नेहमी, अगं आशीर्वाद देते नेहमी तू रंग आणि गावाला. मग सुखी ठेवाईचा काय या माझ्या वडद हसो. आणि म्हणून माऊली अगं ही
समर्पण तुझ्या चरणामध्ये ठेवतोय. हे लेकरू हे बोबडे शब्द त्याच्या मुखातून बाहेर काढतोय. जर काय चुकूल झाली तर तुझाच लेकरू समजून ही चुकूल पदरात घे म्हणून म्हणायचं. रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी. आई जागा देवी अगं हे लेकरू तुला काय सांगताय. किरणी आलो मी तुझ्या सेवेसाठी. आई जागा देवी उभी राहिलो पाठी. रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी. आई जागा देवी उभी राहिलो पाठी. रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी. रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी. आई जागा देवी उभी राहिलो पाठी. रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी. आई जागा देवी उभी राहिलो पाठी. आलो मी तुझ्या सेवेसाठी. आई जागा देवी उभी राहिलो रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी. आई जागा देवी उभी राहिलो पाठी. रणी आलो मी तुझ्या सेवेसाठी. आई जागा देवी उभी राहिलो पाठी. सदा नाम तुझे राम माझ्या ओठी. सदा नाम तुझे राम माझ्या ओठी. माझी वंदना ही तुला कोटी कोटी. सदा नाम माझे राम तुझ्या ओठी. माझी वंदना ही तुला कोटी कोटी. तुझे राम माझ्या ओठी. माझी वंदना ही तुला कोटी कोटी. तुझे राम माझ्या ओठी. माझी वंदना ही तुला कोटी कोटी. संधी मदत हसून गावानी दिली. तुझ्यासाठी मी थोडी सेवा केली. संधी मदत हसून गावानी दिली. तुझ्यासाठी मी थोडी सेवा केली. उभारण्या निधी मंदिराच्या साठी. उभारण्या निधी मंदिराच्या साठी. आई जागा देवी उभी राहिलो पाठी. आलो मी तुझ्या सेवेसाठी. आई जागा देवी उभी राहिलो पाठी. आलो मी तुझ्या सेवेसाठी. आई जागा देवी उभी राहिलो पाठी. आलो मी तुझ्या सेवेसाठी. आई जागा
कैलासवासी भिकाजी शिवराम धोंडू अखंड सदालाल घराण्याचा छत्रपती शिवाजी महाराज गणपती बाप्पा फाईट क्रिकेट क्लब वडधासोड सरफराज मुकादम विक्रम जाधव आणि विजंत जाधव शाहीर राजेश निकम दादाच्या माध्यमातून एक छोटीशी भेट या ठिकाणी आली आहे. तुम्हा सर्वांचे आलेला आहे. तुम्हा सर्व मित्रांना या ठिकाणी शाहिरी मनाचा मुजरा करतो. धन्यवाद. आणि म्हणून मित्र रात्र थोडी सोंगफार वेळेचं बांधण आहे निश्चित. पुढची 3 गाणी एक मुकडा आणि एक अंतरामध्ये या ठिकाणी ठेवतोय कारण वेळेला महत्व देणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून एका मुकड्यात आणि एका अंतर्यात या ठिकाणी पुढचे विषय ठेवतोय. पण मात्र माकडे म्हणतो माझी गाल त्यातलं हे बुवा आमचं विकास शेख नामोरे प्रत्येक गाणं यांचं गाणं त्यांना असं वाटतं माझ्यासारखा गाणी लिहिणारा माझ्यासारखा बुवा त्यांना कुठंच भेटणार नाही. ते दुसऱ्यांच्या गाण्याला हसतात. त्यांनी मी त्यांच्यासोबत परवाही गाणं गायलंय. परशुरामाच्या भूमीत शोभतय हसलय माझ्या कवीला माझ्या गुरुबाईंच्या लेखणीला ते हसलय म्हणतात. परशुराम भूमीच म्हणजे कोकण वा तेवढा मला माहिती आहे. पण तिचा निर्माण करता कोण आणि ती निर्माण करण्याचं कारण काय हे आल्यावर बुवा तुम्ही सांगायचंय. माझ्या लेखणीला तुम्ही किती पण हसा मी गायलेल्या गाण्याला माझ्या समाधानाला डोक्यावरती उचलून घेताय. त्याच्यामुळे तुम्ही किती हसलं माझ्यावर भुंकलं तरी मला बुवा त्याचा फरक पडत. पण बुवा मला सांगून ठेवतो आम्ही तुमचं कौतुक करतो का नाही. मग सांगा हे काय काय आणू आम्ही करता ना आम्ही बोलताव ना गाणा माझ्या बालपण आम्ही बोलताव ना. पण तसं दुसऱ्याचं कौतुक करायला शिका. स्वतःची फक्त लाल करत बसू नका बुवा. म्हणून जास्त मी थोडा वेळ घेत नाही. गाण्याकडे बोलतोय म्हणायचं आहे काय रक्षासंबंध. लागली आहे धनी माझ्या जीवाला. वर्षाने कसे आणावे आपल्या घरी गणपती देवाला. महिना आला समजा मोठी चिंता पडते तेव्हाला. दीन रात स्मरते गणराया आणि मीच तुझ्या कार्यक्रम झाला. विषय लावला होता आईची व्यथा मांडली होती. आई बाप्पाच्या आगमनाकडे वाटेकडे डोळे लावून बसते. म्हणून तिला तिचं संपूर्ण अंगण सजवत आहे. जाईनं जास्वंदीनं फुलानं तिला तिथं अंगण सजवत आहे. आता ही बायको या माझ्या नवऱ्याला काय सांगते. दिवस राहिलेत मोजके. सगळ्या गोष्टींचं शोक आणता येतं पैशाचं शोक आणता येत नाही. मग 27 तारखेचा दिवस अग्नी वेशीवर जेवण ठेपला आहे. वर्षानं विघ्नहर्ता आपल्या घरात येणार आहे आणि घरामध्ये त्याला कसं आणावं यासाठी घरात कुठली टोळी पण नाही. आणि म्हणून ती पत्नी सांगते या नवऱ्याला काहीही करा
परवा आई काय म्हणती होती तो विषय लावलाय आणि त्याच विषयाला धरून आज बायको नवऱ्याला काय सांगते ते फक्त ऐका. फक्त सांगाय काय काय आणू आई पण बोलत असेल बाबा मला 2 वर्ष मोबाईल दे पण झाला काय घेऊनच येत नाही. कसला काय काय आणू काय काय आणू एवढा एवढा पुढे चालला काय नाही. पण परवा बायको म्हणाली आज आई म्हणाली होती बापाच्या वाटेकडे डोळे लावून आज बायको सांगते नवऱ्याला ए नवरदेवा काय बायको सांगते ते नीट लक्ष देऊन ऐका म्हणून म्हणायचं. आहो ऐका पतिराया तुम्ही करा सणवारी. पतिराया तुम्हाला तुमची माघारी काय सांगते ऐका. आहो ऐका पतिराया होळी करा सणवारी. बायको सांगते 27 तारखेचा दिवस आहे तुमच्या पगाराचा पण दिवस नाही कुठनं तरी काढवड करा उसनवारी पैसे घ्या पण विघ्न हरताना मात्र घरात आला म्हणून म्हणायचं. आहो ऐका पतिराया होळी करा सणवारी. अहो विश्वाचा विधाता तो विश्वाचा विधाता बाप्पा वेळ वाढत चाललाय घड्याळाच्या सांगा लक्ष जाते वाचले किती त्याने म्हणून मित्रांनो निश्चित तुमचं मनोरंजन या ठिकाणी करणार आहे. स्तवन झालेलं आहे गण झालेला आहे बरोबर आहे ना. तुम्ही झोपलावलाय ना
झोपायचा पण नाही, कारण आज मुंबई रंगमंचावरचा आमच्या दोन्ही शाहिरांचा हा आजचा शेवटचा कार्यक्रम आहे. आणि आभार तुमच्या एवढ्यासाठीच मानतो मित्रांनो. या वर्षी राजेश बुवाला आपण सर्वांनी जो प्रेम दिलं, जो आशीर्वाद दिला, मुंबई रंगमंचावरचा हा 6वा मित्रांनो कार्यक्रम करतोय. आणि 6वा कार्यक्रम तुम्ही अगदी माझ्यावरती मोठ्या मानाने विश्वास ठेवून 6वा कार्यक्रम आपण सर्वांनी हाऊसफुल करून दाखवला. त्या ठिकाणी आभार मानतो. हे म्हणतात काय लय मोठा बोवा आहे तो. मी मगाशी म्हटलं नाही, माकड त्यांचीच लाल करतात. म्हणजे बोवा लाल करता करता खाली पिवली होईल, तेवढं मात्र लक्षात ठेवा. म्हणून हे फक्त काय माहितीये का, हे म्हणतात म्हणजे हे लोकांच्या निदर्शनात समोरच्या माणसाची चूक आणून देतात, ती पण खोटी. हे म्हणतात तुम्ही कमरेच्या खालची गाणी बोलू नका. आता मित्रांनो हे म्हणतात समोर छोटी बालबच्चे येतात, मग त्यांच्या मनावरती काय परिणाम होईल, बुवा कमरेच्या खालची गाणी बोलतो. बघा मित्रांनो, म्हणजे ह्यांना जास्त काही चिंता काढत नाही. पण जर राजेश बुवा कमरेच्या खालची गाणी बोलत असता, जर तो चुकीचा असता, तर ह्या बसलेल्या समाजानं आता 6वा कार्यक्रम त्याचा हाऊसफुल करून दाखवला असता का. म्हणून बुवा बाकी तुम्हाला मी आज कायच दुखवणार नाही. गाय माझी भोवली गाय नाही, आज नाही, आज ते गाय नाही, आज ते बट्याडॉ. आणि म्हणून सांगतोय, जर राजेश बुवाची गायकी ऐकून, गाणी ऐकून लहान मुलांच्या मनावरती जर परिणाम झाला असता, तर त्यांच्या आई वडील त्यांना घेऊन पाणी बघायला आले नसते बुवा, एवढा. आणि म्हणून गवळणीकडे वळतोय, नाही आहे काय लक्ष असावं. लपून छपून सांगा काय करतो लपून छपून सांगा काय करतोच श्रीरंगा. उगाच लावून घेतो रे काग तुझ्या तुझ्या नावाने गोकुळात सारा झाला हे दंगा. तुझी खोड मोडण्यासाठी कान्हा गवळणीने बघ बाहेर लावल्या. बरं का ना, कमरेच्या खालचा नको ना, आता कमरेच्या वरचा घ्या. आणि त्यात तरी समाधान मानून घ्या, कमरेच्या वरचा घ्या. म्हणून म्हणतोय बघा, आता विषय घालतोय बुवा, काय तुम्हाला वावलं नाही, इथं आल्यावर उगाच म्हणा तिला वांग्यावर काढा, जमणार नाही. म्हणून सांगतोय कानाची भोका नको, कान लावा इकडे पहिलं बुवा. ओ नांडो नांबोऱ्या सॉरी हा, चुकून जात होता, घेतला आवर घातला म्हणून. बरं त्यांच्या सहकार्यांना पण मित्रांनो वाईट वाटून घ्यायचं नाही. पण मी जे काय बोलतोय ते बुवाना जरा खरा पुरा सांगा ना. तुम्ही मी बोलतोय, तुम्ही सांगतो म्हणतात, मग ते ऐकतच म्हणतात. मग आल्या हा आणि गावचे भैलन सगळा अगदी अटक मटक ठेवली नाही का विषय का. अगदी गोड बुवा विषय, तुम्हाला कुठं जिवारी लागणार नाही, तुम्हाला कुठं झोमणार नाही. अगदी प्रेमानं तुम्हाला विषय प्रेमानं कसा आणलाय बघा. म्हणून म्हणायचं, अरे हा नंद लाला हरामी झाला. आता म्हणती झाला, शिवी दिला मला. वा विषय प्रेमानं माझ्या काना, हे माझ्या सावल्या राधा प्रेमानं काय म्हणते आई. अरे हा नंद लाला हरामी झाला, नाही राहिला कधी हा माना. राधा काय म्हणते, आनंद लाला हरामी साला, नाही राहिला कधी हा मानस. हातडून बसलाय कोणात, बघा ऐका, हातडून बसलाय कोणात. बघा गॅलऱ्याच्या त्या रानात. अहो हातडून बसलाय कुठल्या तरी कोणात. आणि हा गॅलऱ्याच्या त्या रानात. आता म्हणतील असा कुठल्या ग्रंथात आहे की जिथं केलबा लिहिलाय. आता तुमच्या गावाचं नाव केलंबे आहे म्हणून गोवा जिवारी लावून घ्यायचा. राधा काय म्हणते, हा घरात आमचे ऊन चोऱ्या करतो, वाटेत आमची गाई गुरं अडवतो, गाई अडवतो, त्यांच्या खाली ओटीला तोंड लावतो.
काही पण पाणवते कारण देवांचा अवतार. पण आता तिच्या गवळीला सांगते सवंगड्यांना मैत्रिणींना आज ह्याला सोडायचं नाही, हा त्या कोणात लपलाय आणि तिकडं केळी द्यायचं म्हणजे केळीचं रान आहे. बरोबर आहे ना? आपण काय म्हणतो, आपली कोकणी भाषा आहे, आपण केळीचं रान म्हणत नाही, आपण म्हणतो काय केलबा वाढलाय वय. बरोबर आहे ना? एवढा हा केलबा, पण त्या केलब्याच्या रानात तो काना लपून बसलाय. एवढंच ती तिच्या मैत्रिणीला सांगते, बुवा तुम्ही आता खाली तुमच्या केलेल्या का बघू. अरे आनंद लाला मला मिसाला, आनंद लाला मला मिसाला, लागी लागी लाई कधी चढून बसलाय कोणात, चढून बसलाय कोणात, माझ्या केलब्याच्या रानात, चढून बसलाय कोणात, माझ्या केलब्याच्या रानात. बसलाय कोणात, चढून बसलाय कोणात, बघा केलब्याच्या रानात, चढून बसलाय कोणात, बघा केलब्याच्या रानात. अरे आनंद लाला राणी साला, आनंद लाला राणी साला, लागी लागी लाई कधी हवानात. आणि 2 ते 3 मिनिटात निर्णय मोजून बारी या ठिकाणी संपवतोय. परंतु कलगीतुरा समाज उन्नती मंडळाच्या नियमानुसार आम्ही दोन्ही शाहीर, अरे माझे बंधू तुर्यवरे शाहीर आणि राजापूर तालुक्याची सुकांत दादा आहे, दादांच्या माध्यमातून 201 रुपयाचा 72 पारितोषिक आलाय, मानाचा मुजरा करतो. त्याप्रमाणे माझे आधारस्तंभ आणि गेल्या 27 तारखेला मित्रांनो ज्यांच्या मंडळाचा मी कार्यक्रम केला होता, तर प्राणी मित्र मंडळ या मंडळाचे एक सदस्य आणि माझे या ठिकाणी आधारस्तंभ आहे संतोषदा वापरणेकर, माऊलींच्या माध्यमातून 251 रुपयाचं 72 पारितोषिक आले, मानाचा मुजरा करतो. तर बघा कलगीतुरा समाज उन्नती मंडळाच्या नियमानुसार आम्ही दोन्ही शाहीर एकमेकांना लेखी विषय देत असतो. मी लेखी स्वरूपात माझा विषय शाहिरांपर्यंत पोहोचवलेला आहे. रसिक प्रेक्षकांच्या कानावरती विषय मित्रांनो असावा. आता जवळजवळ हा विषय माझा सगळ्यांना तोंडपाठ झाला असेल की कोणत्या सद्गुरूने चोळी पाता नेसून हातात बांगड्या भरून सूर्य नारायणाबरोबर लग्न केलं. त्या शाहीर सद्गुरूंचं नाव काय? खाली मी तुम्हाला एक बाजू देखील दिली की नारद मुनी सोडून मला तुमचं उत्तर अपेक्षित आहे. शाहिरांनी अनेक वेळा माझ्या विषयाला हात घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तो कुठेतरी फसलेला आहे त्यांचा डाव. आणि म्हणून बुवा आज या ठिकाणी आशा करतो की निश्चित तुम्ही माझ्या विषयाला हात घालाल. शेवटचा विषय एका मुक्त्यात ठेवतोय आणि बारी या ठिकाणी संपवतो. नंबरचं सरकार आहू बंडारी पडते की तुम्ही करा म्हणतो भेटायला जावा मी गुन्हा हो मराठाच करा हो पुण्यात. बघा एकच वार बुवाना एका बोकड्या म्हणून म्हणायचं आहो लांबो रे बुवा हो लांडऱ्यानो आहो लांबो रे बुवा तुमची गेली का हवा. म्हणजे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि बाबुरंगले घराण्याची शाहीर आहे. घराण्याची परंपरा आहे की विषयाला विषय देण्याचा. म्हणून म्हणतोय म्हणजे बुवा फसलेत बरेच वेळा. म्हणून म्हणतोय आहो आहो लांबो रे बुवा तुमची गेली का हवा
माझ्यापर्यंत तुम्ही पोहोचत नाही म्हणून म्हणताय आहो लांबरे बुवा तुमची गेली का हवा माझा विषय पूर्ण करा मग जर का लागलत माग सराया बघा जर का लागलत माग सराया तू नवीन बांगड्या भराया जर का लागलत माग सराया तू नवीन बांगड्या भराया मला माझ्या पहिल्या फेरीसाठी मुलांचं सहकार्य शांततेचा आश्रय दिला त्याच पद्धतीनं शाहिरांना देखील या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे शाहिरांच्या सुमधुर आवाजासाठी लघु सँडी बबलू सँडी आणि आमच्या पल्लवीताई सँडी यांच्या माध्यमातून 501 रुपयाचं बहारदार पारितोषिक आलंय बाणाचा मुजरा करतो तर बोणा देखील त्यांच्या पहिल्या फेरीसाठी लाख शुभेच्छा देतो आणि शाहिरांना एक सांगण्याय बोवा जेवढा कार्यक्रम आगरी जोर लावून करताय निश्चित करा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी प्रदर्शन धन्यवाद